नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण घेऊन आलो आहे स्टँडर्ड 6चा सायन्सचा चॅप्टर 3 डायव्हर्सिटी इन लिव्हिंग थिंग्स अँड देअर क्लासिफिकेशन। तर याचा एक्सरसाइज आज आपण पाहणार आहोत। तर याला सुरुवात करूया। चला तर मग तर आता क्वेश्चन 1 आहे मॅच द पेअर्स। तर योग्य जोड्या लावा। तर कॉलम ए आणि कॉलम बी दिला आहे। तर कॉलम ए मध्ये दिला आहे एम्फिबियन्स वर्टिब्रेट्स विथ स्केल्स। देन कॉलम बी मध्ये दिला आहे अ मंकी, अ स्नेक अँड अ फ्रॉग। तर आता ह्याचा आन्सर असणार आहे एम्फिबियन्सला जोडी कोणती येईल तर सी ए फ्रॉग। देन वर्टिब्रेट्स ए मंकी, त्यानंतर थर्ड विथ स्केल त्याचा येणार आहे बी अ स्नेक। आता क्वेश्चन 2 आहे हू इज द ऑड वन आउट। आमच्यात वेगळं कोण आहे ते ओळखा। तर याचा क्वेश्चन ए आहे फंगस, मशरूम, क्रायसॅन्थेमम, स्पायरोगायरा। आता याचं आन्सर आहे क्रायसॅन्थेमम का फ्लॉवरिंग प्लांट आहे किंवा मग स्पायरोगायरा कारण हे ॲक्वॅटिक प्लांट आहे। तर क्वेश्चन बी मँगो, बनियान, पाम, चिकपी। तर आता याचा आन्सर काय येणार आहे चिकपी कारण हे श्रब आहे आणि अदर्स श्रब नाही आहेत, हे ट्रीज आहेत। किंवा मग पामसुद्धा येऊ शकतं कारण ते टॉल ट्री आहे विदाउट एनी ब्रांचेस और अदर्स हॅव ब्रांचेस। आता क्वेश्चन सी यात आहे ग्रेप, ऑरेंज, लेमन, हिबिस्कस। तर याचा आन्सर आहे ग्रेप कारण ते क्रीपर आहे अदर्स आर नॉट, किंवा हिबिस्कस कारण ते फ्लॉवर आहे अदर्स आर फ्रूट, बाकीचे फळ आहेत। क्वेश्चन डी सनफ्लॉवर, बनियान, जवार, बाजरा। तर याचं आन्सर आहे बनियान कारण ते पेरेनियल आहे आणि बाकीचे पेरेनियल नाही आहेत। क्वेश्चन ई गावा, रॅडिश, कॅरट, बीटरूट। तर याचं आन्सर आहे गावा कारण हे फ्रूट आहे आणि अदर आहेत ते रूट्स आहेत। आता क्वेश्चन एफ डिअर, फिश, मॅन अँड वर्म्स। तर ह्याचा आन्सर येणार वर्म किंवा फिश। तर वर्म का कारण हे इनवर्टिब्रेट आहे आणि अदर्स आर नॉट, आणि फिश का कारण हे ॲक्वॅटिक ॲनिमल आहे आणि अदर्स आर टेरेस्ट्रियल ॲनिमल। क्वेश्चन 3 व्हॉट इज द डिफरन्स। आमच्यात काय फरक आहे ते सांग। क्वेश्चन आहे फ्लॉवरिंग प्लांट्स अँड नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स। तर याचं आन्सर आहे पडतात फ्लॉवरिंग प्लांट आणि दुसरं नॉन फ्लॉवरिंग प्लांट। तर फ्लॉवरिंग प्लांटमध्ये पहिलं काय येणार प्लांट्स दॅट बिअर फ्लॉवर्स आर कॉल्ड फ्लॉवरिंग प्लांट्स, आणि नॉन फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये प्लांट्स दॅट डू नॉट बिअर फ्लॉवर्स कॉल्ड नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स। तर आता फ्लॉवरिंग प्लांटमध्ये सेकंड काय येणार दे हॅव रूट्स, स्टेम अँड लिव्स, आणि नॉन फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये दे मे नॉट हॅव रूट्स, स्टेम अँड लिव्स। तर फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये एक्झाम्पल येणार रोज, सनफ्लॉवर, लोटस, आणि नॉन फ्लॉवरिंग प्लांटमध्ये एक्झाम्पल येणार पाईन, फर्म अँड अल्गी। तर यात क्वेश्चन बी ट्रीज अँड अ श्रब, वृक्ष व झुडपे। तर यामध्ये सुद्धा 2 पार्ट पडतील ट्री अँड श्रब। ट्रीमध्ये पहिले येणार दे हॅव ब्रांचेस ॲट सम हाईट अबव ग्राउंड, आणि श्रबमध्ये येणार दे गिव्ह आउट ब्रांचेस क्लोज टू द ग्राउंड। आता ट्रीमध्ये सेकंड येणार दे ग्रो व्हेरी टॉल कम्पेअर्ड टू श्रब्स, अँड श्रबमध्ये येणार दे ग्रो अप टू 2 to 3 meters इन हाईट। देन ट्रीमध्ये थर्ड येणार दे हॅव स्ट्रॉंग अँड हार्ड स्टेम्स, आणि श्रबमध्ये येणार दे हॅव थिक हार्ड स्टेम। आणि ट्रीमध्ये एक्झाम्पल येणार मँगो ट्री, बनियान ट्री, आणि श्रबमध्ये एक्झाम्पल येणार हिबिस्कस अँड ओलेंडर। क्वेश्चन सी वर्टिब्रेट्स अँड इनवर्टिब्रेट्स। तर ह्याचा आन्सर येणार आहे वर्टिब्रेट्स अँड इनवर्टिब्रेट्स। तर वर्टिब्रेट्समध्ये काय येणार तर दे हॅव वर्टेब्रल कॉलम, अँड इनवर्टिब्रेट्समध्ये दे डू नॉट हॅव वर्टिब्रल कॉलम। द वर्टिब्रेट्समध्ये काय येणार द ब्रेन इज वेल डेव्हलप, आणि इनवर्टिब्रेट्समध्ये द ब्रेन इफ प्रेझेंट मे नॉट बी डेव्हलप्ड, अँड वर्टिब्रेट्समध्ये एक्झाम्पल येणार ह्युमन, डॉग्स अँड फिशेस एक्सेट्रा। इनवर्टिब्रेट्समध्ये अर्थवर्म, इन्सेक्ट एक्सेट्रा। तर क्वेश्चन 4 आहे ट्रू ऑर फॉल्स। तर यातला क्वेश्चन ए आहे द स्नेल इज अन ॲक्वॅटिक ॲनिमल। तर आन्सर आहे फॉल्स। क्वेश्चन बी ॲम्फिबियन्स कॅन लाईव्ह इन एअर अँड इन वॉटर। तर याचा आन्सर आहे फॉल्स। क्वेश्चन सी द फंक्शन ऑफ द ब्रेन इज वेल डेव्हलप इन वर्टिब्रेट। तर याचं आन्सर आहे ट्रू। तर आता क्वेश्चन डी आहे द अमिबा इज अ मल्टीसेल्युलर ॲनिमल। तर याचा आन्सर आहे फॉल्स। तर आता पुढचा क्वेश्चन आहे 5 राईट 2 नेम्स ऑफ इच। तर यातला क्वेश्चन ए आहे अ फ्लॉवरिंग प्लांट्स। तर याचं आन्सर काय येणार रोज अँड हिबिस्कस। आता क्वेश्चन बी आहे अ नॉन फ्लॉवरिंग प्लांट। तर याचा आन्सर आहे फर्न अँड अल्गी। क्वेश्चन सी आहे अ ट्री। तर याचा आन्सर आहे मँगो अँड बनियान। क्वेश्चन डी आहे अ श्रब। त्याचा आन्सर आहे ओलिएंडर अँड हिबिस्कस। देन क्वेश्चन ई आहे अ क्रीपर। आता याचा आन्सर काय पंपकिन अँड वॉटरमेलॉन। आता क्वेश्चन एफ आहे अन ॲन्युअल प्लांट। तर याचा आन्सर आहे जवार अँड सनफ्लॉवर। क्वेश्चन जी आहे बायॲन्युअल प्लांट। याचा आन्सर आहे कॅरेट अँड बीटरूट। आता क्वेश्चन एच आहे अ पेरेनियल प्लांट। तर याचा आन्सर आहे मँगो अँड गुलमोहर।
क्वेश्चन 6 राईट आन्सर टू द फॉलोइंग. आता यातला क्वेश्चन ए आहे, व्हॉट आर द पार्ट्स ऑफ प्लांट. वनस्पतींचे अवयव कोणते आहेत. तर याचा आन्सर आहे द पार्ट्स ऑफ प्लांट आर रूट, स्टेम, लीव्ज, फ्लॉवर, फ्रूट अँड सीड. आता याच्यातला क्वेश्चन बी आहे, व्हॉट आर द फंक्शन ऑफ रूट. तर याचं आन्सर आहे द फंक्शन ऑफ रूट आर द रूट होल्ड द सॉइल फर्मली अँड अँकर द प्लांट. They absorb water, salt, minerals from the soil and transport it to stem. Some roots store food. For example, carrot, radish. आता क्वेश्चन सी आहे, Why is it necessary to classify living things? सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता का आहे. तर आता याचा आन्सर आता आपण बघूया. There is a great diversity in living things, both plants and animal, on the earth. In order to identify them and to study their characteristic, systematic classification is necessary. आता क्वेश्चन डी, व्हॉट आर द क्रायटेरिया यूज टू क्लासिफाय लिव्हिंग थिंग्स. सजीवांचे वर्गीकरण करताना कोणते निकष विचारात घेतले जातात. तर याचं आन्सर आपण बघूया. फॉलोइंग आर द क्रायटेरिया यूज टू क्लासिफाय लिव्हिंग थिंग्स. पहिला आहे प्लांट्स. आता प्लांट्समध्ये काय ते बघूया. मोड ऑफ न्यूट्रिशन, then similarities and differences in structure, presence of flower or not, period of life cycles, habitat. आता बी लिहायचं ॲनिमल. ॲनिमलमध्ये काय येणार, सेल स्ट्रक्चर, प्रेझेन्स ऑफ वर्टिब्रल कॉलम, देन मेथड ऑफ रिप्रोडक्शन अँड हॅबिटेट. आता क्वेश्चन ई आहे, टेल सम कॅरेक्टरिस्टिक ऑफ क्रीपर्स. तर याचं आन्सर आहे द कॅरेक्टरिस्टिक ऑफ क्रीपर्स आर फर्स्ट the stem of creepers is very flexible, soft and green and needs support to climb. Some climbers spread on the ground, for example pumpkin. Some have aerial roots, example money plant. Some climbers develop tendrils, example cucumber. आता क्वेश्चन एफ, एक्सप्लेन द कॅरेक्टरिस्टिक ऑफ हर्ब्स विथ एक्झाम्पल. तर याचं आन्सर असं येणार आहे, हर्ब्स ग्रो 1 to 1.5 meter tall, then their stem is green and quite flexible. They may live for a few months and up to 2 years, example tulsi, oregano, etc. आता क्वेश्चन जी, हाउ इज द बॉडी ऑफ ॲनिमल प्रोटेक्टेड. तर याचं आन्सर आहे, बॉडी ऑफ ॲनिमल्स आर प्रोटेक्टेड बाय स्पेशल कवरिंग सच as स्किन, फिदर्स, स्केल्स, हेअर, फर एक्सेट्रा. आता क्वेश्चन एच आहे, ऑन द बेसिस ऑफ विच क्रायटेरिया विल यू क्लासिफाय प्लांट्स अँड ॲनिमल. तर इथे छान त्याची डायग्राममध्ये ते दाखवलेलं आहे, तर तुम्ही व्यवस्थित आपल्या नोटबुकमध्ये नोट करून घ्या. आता क्वेश्चन 7, ड्रॉ फिगर्स. त्यातला क्वेश्चन आहे, ड्रॉ द फिगर ऑफ प्लांट टू शो द पार्ट्स नेमली द रूट, स्टेम अँड लीव्ज इन इट. तर इथे काय म्हटलं आहे, तर वनस्पतीची आकृती काढा, त्यामधील मूळ, खोड, पाने हे भाग दाखवा. तर इथे आपण ॲन्सरमध्ये वनस्पतीची छान डायग्राम ड्रॉ केलेली आहे, ती तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये व्यवस्थित ड्रॉ करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इथे संपूर्ण क्वेश्चन आणि ॲन्सर सॉल्व केलेले आहे. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.